केम करमाळा तालुका सोलापूर जिल्हा. तुमचं केम. केम. आता तुम्ही पेरलेल्या कांद्यासाठी हे चाललंय ना फर्टिस्टार. पेरलेलं कांदा. पेरलेल्या कांद्यासाठी फर्टिस्टार एकच नंबर आहे. पेरलेला कांदा तुमचा लहान मोठी साईज असते. ओके. किती क्षेत्र आहे हे सगळं टोटल? 7-8 एकर आहे. 7-8 एकर आहे आता. आता हे फर्टिस्टार मारायच्या अगोदर कांदा तुमचा पांढऱ्या सुपारीसारखा सुपारीवाली अशी गाठ झाली ना तर हे मारायचं. हे मारायच्या अगोदर रान वलवून मारायचं किंवा तुम्ही मारल्यानंतर रानाला पाणी द्यायचं. का तर हे खत आपटेक करायचं काम करतं. तुम्ही एक गोणी खत टाकलं ना तर ते अख्खी गोणी पीक कधीच उचलत नाही. पीक काय करतं त्यातलं 40% उचलते. कोणतंही पीक असतं, तुमचा कांदा म्हणा बाकी कोणतेही पीक, 60% खत जमिनीतून पडलेलं तसंच राहतं. मग हे काय करतं ते खत आपले जे साचलेले खत आहे जमिनीतून ते उचलण्याचं काम करतं. त्याच्यामुळे त्याला पाण्याची गरज असते. मग तुम्ही काय करायचं ह्याची फवारणी केली ना एकरी 500 ml लागते. फवारणी केली की पाणी द्या किंवा पाणी द्यायच्या अगोदर फवारणी केली. ओके.